नमस्कार. आपण पाहतात श्यामसुंदर माने इन्स्पायरिंग यू हा यूट्यूब चॅनल. आज आपण आणखी एका नवीन व्हिडिओला सुरुवात करतोय. आजचा विषय आपल्यासाठी खास आहे कारण मी आपल्याला पब्लिक स्पीकिंगवर कशी कमांड मिळवता येईल या संदर्भाचा हा माझा दुसरा व्हिडिओ बनवतोय. याच्या अगोदरचा एक व्हिडिओ पब्लिक स्पीकिंगवर मी बनवला आहे. मी हवं तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याचा लिंक टाकतो, तुम्ही तोही व्हिडिओ पहा. हा पार्ट 2 म्हणा हवं तर, जो पब्लिक स्पीकिंगबद्दल आपल्याला काय करता येईल, कसं आपल्या पब्लिक स्पीकिंग विकसित करता येईल, प्रेझेंटेशन विकसित करता येईल, किंवा आपण ज्याला एलॉक्युशन स्किल्स म्हणतो, मराठीमध्ये आपण वक्तृत्व कौशल्य असं म्हणतो, त्या सगळ्या गोष्टींबद्दल आज आपण चर्चा करतो आहे. एकंदरीत तुम्हाला सांगायचं जर झालं तर आपल्याला जे आपलं एलॉक्युशन आहे, आपले जे प्रेझेंटेशन आहे किंवा आपले जे भाषण आहे ते सादरीकरण कसं व्हावं या संदर्भातल्या आजच्या एकूण टिप्स आहेत. मी याला 3 कॅटेगरीमध्ये डिवाईड करतो आहे तुमच्या सोयीसाठी. एक, इंट्रोडक्शन, स्पीचचं इंट्रोडक्शन. 2, सेंट्रल आयडिया. आणि 3, कन्क्ल्युजन, समारोप. आता मराठीत सांगतो. पहिलं, ओळख करून देणे, परिचय. हा आपल्या भाषणातला पहिला भाग हा परिचयात्मक असावा. म्हणजे याच्यामध्ये स्वतःचा परिचय असं गृहीत धरू नका. आपण ज्या विषयावर बोलणार आहोत त्या विषयाचा परिचय करून देणं हे अगदी औपचारिक आहे आणि अतिशय आवश्यक आहे. कारण कधीकधी श्रोत्यांना माहीत नसतं किंवा कधीकधी आपल्याला थोडंसं क्रिएटिव्ह लिबर्टी घेऊन थोडं वेगळ्या पद्धतीने त्या विषयाचा परिचय करून देता आला पाहिजे. सो टू गिव्ह द इंट्रोडक्शन ऑफ द गिवन टॉपिक इज द फर्स्ट स्टेप टू स्टार्ट विथ द प्रेझेंटेशन. फॉर एक्झाम्पल, मी तुम्हाला उदाहरणादाखल एक इंट्रोडक्शन कसं द्यायचं त्याबद्दल चर्चा करतो. आता समजा मला कम्युनिकेशन स्किलबद्दल बोलायचं आहे, तर मी सुरुवातीला स्किल म्हणजे काय याच्याबद्दल थोडंसं बोलेन. त्यानंतर स्किल आवश्यक असणं का गरजेचं आहे याच्याबद्दल थोडं बोलेन. आणि मग वेगवेगळे स्किल्स कोणते कोणते आहेत त्याबद्दल थोडी चर्चा करेन. आणि मग त्या सगळ्यांमधून कम्युनिकेशन स्किल कसं महत्त्वाचं आहे आणि कम्युनिकेशन स्किल म्हणजे काय, त्याच्या ॲक्सेप्ट केलेल्या काय डेफिनेशन्स आहेत, पब्लिक टॉकमध्ये कम्युनिकेशनचा अर्थ काय वगैरे याबद्दल चर्चा करेन. आणि मग माझ्या कम्युनिकेशन स्किल या सेंट्रल आयडिया किंवा मुख्य विषयाला हात घालेन. म्हणजे काय की थोडक्यात तुम्हाला त्या सब्जेक्टचा परिचय करून द्यायचा आहे. हा स्पीचमधला सगळ्यात सुरुवातीचा भाग असावा आपला. त्यानंतर सेंट्रल आयडिया म्हणजे त्यातल्या ज्या काही मूलभूत कल्पना आहेत ज्या आपल्याला लोकांसमोर सांगायच्या आहेत किंवा ज्याच्याकरता आपण त्या दिवशी माईक हातात घेतला आहे तो विषय. आता याच्यामध्ये अनेक वेगवेगळे विषय असू शकतात, वेगवेगळ्या घटना असू शकतात, पण याच्यामध्ये सगळ्यात प्रभावी काय होऊ शकतं तर तुम्हाला जर त्या विषयाला धरून सांगण्यासारखी एखादी जर स्टोरी असेल तर अतिशय उत्तम ती स्टोरी तुम्ही शेअर करा. एक, पण ती फक्त स्टोरी शेअर नाही करायची, तर त्या स्टोरीचा या सब्जेक्टशी कसं रिलेशन आहे आणि त्यातून तुम्हाला काय अभिप्रेत आहे, त्यातून मॉरल ऑफ द स्टोरी काय येतं हे आपल्याला शेअर करायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये जर तुम्हाला काही तुमचे वैयक्तिक एक्सपिरियन्सेस किंवा वैयक्तिक अनुभव तुम्हाला काही सांगता आले तर अतिशय उत्तम. तो तुमचा वैयक्तिक अनुभव आहे, तो त्या स्टोरीशी किंवा तो विषयाशी कसा रिलेट आहे किंवा तो विषय तुम्हाला कसा सुचला किंवा त्या विषयावर तुम्ही का बोलायला प्रेरित झाला, एक्झॅक्टली व्हॉट मेड यू टू स्पीक ऑन दॅट टॉपिक. तर ही एखादी गोष्ट तुम्हाला सांगता आली तर अतिशय उत्तम. त्यानंतर तुम्ही जो सेंट्रल आयडिया किंवा तुमचा जो थीम आहे त्या दिवशीच्या स्पीचची किंवा ज्या दिवशी तुम्ही भाषण करताय, स्पीच देताय, त्या दिवशी त्या विषयासंदर्भात जर तुमच्याकडे काही फॅक्ट्स असतील तर त्या फॅक्ट्स तुम्हाला समोर जर सांगता आल्या आणि त्याच्या साईड बाय साईड तुम्हाला त्याच्यातल्या काही मिथ्स सांगता आल्या तर अतिशय उत्तम. म्हणजे लोकांच्या त्या घटनेबद्दल, त्या विषयाबद्दल असणारे समज आणि गैरसमज तुम्हाला सांगता आले सेंट्रल आयडियामध्ये तर अतिशय उत्तम. त्याशिवाय तुम्हाला ॲप्रिशिएशन करता आलं पाहिजे, तुम्हाला ॲप्रिशिएट करता आलं पाहिजे त्या विषयाला. त्यानंतर ॲप्रिशिएट
करणे म्हणजे थोडक्यात प्रशंसा करणे. तो विषय कसा गहन आहे, कसा महत्त्वाचा आहे, आपल्या जीवनात कसा तो महत्त्वाचा आहे, आपल्या जीवनाशी कसा तो निगडीत आहे आणि त्या विषयाच्या ज्ञान प्राप्त करण्याने आपल्या जीवनात कसे बदल होऊ शकतील याबद्दल तुम्हाला सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक पर्स्वेसिव्ह अपील करायचं आहे लोकांना. तुम्ही जो विषय मांडताय त्याच्या संदर्भात तुम्हाला लोकांना एक अपील करायचं आहे, लोकांना एक मागणी करायची, एक आव्हान द्यायचं आहे की हे असं झालं पाहिजे किंवा हे असं आपण करूया. हे सगळं सांगताना तुम्हाला अतिशय प्रामाणिकपणे तुमची मतं मांडायची आहेत. तुम्ही ऑडियन्सचा अंदाज घेऊन, श्रोत्यांचा अंदाज घेऊन काही अतिशय प्रामाणिकपणे मतंही मांडू शकता, विथ टॅग की हे माझं वैयक्तिक मत आहे असं समजून. शिवाय कधीकधी एखाद्या विषयाच्या काही हिडन स्टोरीज असतात ज्या पब्लिक टॉकमध्ये, पब्लिक डोमेनमध्ये नसतात, लोकांना बऱ्यापैकी माहीत नसतात. तर त्या स्टोरीज जर तुम्हाला सांगता आले, म्हणजे स्टोरी बिहाइंड द स्टोरी. आता फॉर एक्झाम्पल एखादा मी कविता सादर करतोय, तर ती कविता मला कशी सुचली याची स्टोरी सांगणे, किंवा मी एखाद्या विषयावर बोलतोय तर तो विषय माझ्या डोक्यात कसा आला त्याची स्टोरी सांगणे, म्हणजे काही स्टोरी बिहाइंड द सीन ही जर सांगता आली तर अतिशय उत्तम आहे. त्याशिवाय आपली अटॅचमेंट त्या घटनेशी आहे हे आपल्याला दाखवता आलं पाहिजे. आता समजा तुम्ही एखाद्या टीचर्स क्लबमध्ये बोलताय, तर तुम्हाला त्या टीचरशी एक टीचर म्हणून कनेक्ट होता आलं पाहिजे. तुम्हाला त्यामध्ये थोडंसं सांगता आलं पाहिजे की मी स्वतः एक शिक्षक असल्यामुळं मला शिक्षकांबद्दल अतिशय आदर वाटतो वगैरे, किंवा त्यांची सुखदुःख तुम्हाला स्वतःला त्यांच्यासोबत कनेक्ट करता आलं पाहिजे. आता समजा तुम्ही एखाद्या अशा शहरात स्पीच देताय, पब्लिक टॉक करताय की जिथं तुमच्या आयुष्यातला काही काळ गेला आहे आणि तुम्ही परत 5-10 वर्षानंतर त्या शहरात जाऊन बोलताय, तर तुम्हाला ती गोष्ट रिलेट करता आली पाहिजे की लाईक मला खूप आनंद वाटतो की मला या शहरात, या भागात, या ठिकाणी बोलण्याची संधी मिळाली, आणि त्याच्यापुढं तुम्ही त्या शहराशी, तिथल्या लोकांशी, तिथल्या समाजाशी एकेकाळी कसं कनेक्ट होता ही स्टोरी तुम्हाला सांगता आली तर अतिशय प्रभावीपणे तुमचं टॉक होईल. हा बाय प्रोडक्ट आहे. म्हणजे हे का सांगायचं, कारण तिथल्या लोकांशी कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला ही गोष्ट सांगायची आहे. आता आपण महाराष्ट्रात कुठेही इझिली कनेक्ट होऊ शकतो. समजा पुण्यामध्ये तुम्ही भाषण देतात, पुण्यामध्ये तुम्ही टॉक करताय, तर तुम्हाला पुण्याशी अतिशय इझिली कनेक्ट होत आहे. तर समजा तुम्ही पुण्यात कधी राहिलाही नाही तरी तुम्ही म्हणू शकता पुणे शहर खूप ऐकले या शहराबद्दल, या शहराला शिक्षणाचं माहेरघर असं म्हणतात. फुले, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, टिळक, आगरकर, खूप साऱ्या महान लोकांचं वास्तव्य इथं राबलंय. शिवाय छत्रपती शिवाजी महाराजांनी पुनवडी नावाचं हे छोटंसं गाव वसवलं आणि आज हे एवढं मोठं शहर झालं आहे. या शहराविषयी मला नेहमीच आकर्षण होतं आणि आज मला इथं बोलण्याची संधी, म्हणजे तुम्हाला कुठल्याही गोष्टीशी कनेक्ट होता येतं. तुम्हाला त्याचा थोडासा पूर्व इतिहास जाणून घ्यायचा आणि त्याच्याशी तुम्ही कनेक्ट करू शकता. त्याच्यात काहीही अडचण नाही. जन्मभूमी आहे, कर्मभूमी आहे, माझं शिक्षण झालं वगैरे, महाराष्ट्र आहे, देशाचा भाग आहे, या माणसामुळे ओळखला जातो. म्हणजे तुम्हाला तिथं तो प्रदेश, तो भाग, ती लोकॅलिटी कशामुळं फेमस आहे त्याबद्दल तुम्हाला थोडंसं बोलून ॲप्रिशिएट करता आलं तर अतिशय उत्तम. फॉर एक्झाम्पल मी परवा बारामतीमध्ये एक स्पीच देण्यासाठी गेलो होतो. तेव्हा मी त्या स्पीचच्या सुरुवातीला सांगितलं की बारामतीबद्दल आणि शरद पवार साहेबांबद्दल खूपदा ऐकले. आज खूप आनंद वाटतोय की या 2 गोष्टीचं मला अगदी लहानपणापासून मला जसं कळतंय तसं आकर्षण होतं आणि आज मी त्या शहरात आलो आहे. या शहराने एक महान केंद्रीय कृषी मंत्री देशाला दिला, एक महान मुख्यमंत्री आपल्या राज्याला दिला, एक अतिशय जाणता व्यक्तिमत्व म्हणून बारामतीकडे या व्यक्तीकडे पाहतात. म्हणजे तुम्हाला असं कनेक्ट किंवा तिथल्या गोष्टीबद्दल थोडीफार माहिती आणि तिथल्या लोकांशी लगेच मिसळून जाता आलं पाहिजे. सो पब्लिक टॉकमध्ये या काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. किंवा आता समजा तुम्ही बायलिंग्वल आहात, खूप साऱ्या भाषा तुम्ही बोलता, तुम्हाला मराठी चांगलं येतं, हिंदी चांगलं येतं, इंग्लिश चांगलं येतं, तर तुम्हाला तिथं काही रिलेशन सेट करता येतील. जर फॉर एक्झाम्पल तुम्ही समजा
हिंदी भाषिक प्रदेशामध्ये वगैरे गेलात तर तुम्ही तुमच्या भाषणाचा काही काळ हिंदीमध्ये करू शकता आणि मग इंग्लिशमध्ये जाऊ शकता. किंवा तुम्ही कर्नाटक वगैरे अशा साईडला काहीतरी बोलताय जिकडं कन्नड लोक आहेत, तुम्हाला ॲटलिस्ट समोरच्या लोकांच्या मातृभाषेमध्ये त्यांना अभिवादन तरी करता आलं पाहिजे. आणि मग तुम्ही हवं तर तुम्ही दुसऱ्या तुमची जी स्टँडर्ड लँग्वेज आहे त्याच्यामध्ये स्विच करू शकता. म्हणजे काय की पब्लिक स्पीकिंगमध्ये या आणि अशा खूप साऱ्या घटना आहेत ज्याचा अतिशय समर्पकपणे वापर करून अतिशय प्रभावीपणे आपलं भाषण किंवा आपले जे पब्लिक स्पीकिंग कौशल्य आहे किंवा प्रेझेंटेशन स्किल आहे ते इम्प्रूव्ह करता येतं. आणि नक्कीच मला वाटतं की तुम्हाला ह्या ज्या काही मी दिलेल्या टिप्स आहेत त्या तुम्हाला नक्की उपयोगी पडतील. आणि ह्या माझ्या अनुभवातून आलेल्या काही टिप्स आहेत. सो आय होप की तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचं खूप खूप आभारी आहे. मी श्याम सर माझा हा उपक्रम यूट्यूब चॅनलवर नियमितपणे चालू ठेवतो आहे, नियमितपणे व्हिडिओ बनवतो आहे आणि तुम्हाला देतो आहे. खरं तर माझ्या बिझी स्केड्यूलमुळं मला जसं जसं शक्य होईल तसा हा व्हिडिओ मी तुम्हाला देतो आहे. बऱ्याचशा लोकांना मी व्हॉट्सॲपवरून सुद्धा नोटिफिकेशन देतो आहे, पण अलीकडे खूप व्हॉट्सॲप हँग होत आहे. खूप साऱ्या लोकांना मेसेजेस पाठवणं